नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी. रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त लिंबुनीच्या बागेत बसून थंडगार लिंबू सरबत. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि शरीराला लिंबू सरबताची भरपूर गरज आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी या ठिकाणी मी थंडगार पाणी घेतलेलं आहे. त्यासोबत बागेतले लिंब, सब्जा घेतलाय, मीठ आणि साखर. अगदी आपण एकदम गावरान पद्धतीने परफेक्ट लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत आवडीने पिणार असा सरबत बनवणार आहे आपण. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर सब्जा भिजत घालायचा आहे. लिंबू सरबत बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी सब्जा भिजत घातलाय, म्हणजे लिंबू सरबत आपला तयार होईपर्यंत सब्जा पण छान भिजतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपण ज्या भांड्यामध्ये सरबत बनवणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. त्यासोबत थोडंसं मीठ. आणि या ठिकाणी मी 4 ते 5 जणांसाठी बनवते, त्याच्यामुळे मी 2 लिंबू पिळून घेतलेत. जेवढं जास्त लिंबू असेल तेवढा सरबत छान होतो. तर या ठिकाणी आपले 2 लिंबू पिळून झालेत आणि तुम्ही बघू शकताय आपले लिंबू पिळत पिळतच निम्मी साखर विरघळली. तर त्याच्यासाठी आपल्याला लिंबू हे साखरेवरच पिळायचं, म्हणजे साखर पण बऱ्यापैकी विरघळती आणि सरबत करायला वेळ लागत नाही. आता आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे आणि मस्त ढवळून 1-2 ते 3 मिनिटं असं ढवळलं ना की छान साखर विरघळते आणि चव एकदम सरबताला भारी येते. तुम्ही जर मिक्सरवर फिरवणार असाल साखर तर अजिबात फिरवू नका. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. साखरेवर लिंबू पिळल्यामुळं तुम्ही बघू शकताय झटपट साखर विरघळून लिंबू सरबत तयार आहे. तर वरून आपल्याला थोडासा बर्फ घालायचा आहे. जर अगोदरच आपण थंड पाणी घेतलं जास्त तर त्यावेळेस लहान मुलांना पिता येत नाही. तर थोडासा बर्फाचा खडा टाकला तर जेमतेम थंड सरबत होतो, जास्त पण नाही गार होत. मस्त 1-2 ते 3 मिनिटं ढवळल्यानंतर गावरान पद्धतीने लिंबाच्या बागेत बसून केलेला लिंबू सरबत तयार आहे. तर आपण गाळून घेऊया. तर गाळण्याच्या अगोदर 1-2 बर्फाचे खडे आणि मस्त असा थंडगार लिंबू सरबत. तर वरून एखादा चमचा सब्जा, कारण उन्हाळ्यामध्ये सब्जा अवश्य खा तुम्ही, एकदम छान असतो शरीरासाठी. मस्त असा थंडगार लिंबू सरबत तयार आहे. तर या ठिकाणी लिंबू सरबत हा ग्लासाने पण पिऊ शकता, पण हे तर लहान मुलं आहेत आणि त्यांचा नाद आहे स्ट्रॉ आणि लिंबू सरबत प्यायचा, तर मी स्ट्रॉ पण वापरलेत. तर अशा तऱ्हेने लिंबाच्या बागेत बसून गावरान पद्धतीने बनवलेला लिंबू सरबत कसा झालाय हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.